वेलकम बॅक टू माय चॅनल गाईज. आणि आज आम्ही चाललो आहे फर्स्ट रोड ट्रिप बाय बाईक. तर ही नवीन गाडी घेतलेली मी हंटर 350 आणि आपण चाललेलो आहे चाळकेवाडीला. 2-2.5 तासाचा प्रवास आहे. सो मे बी 3 तास लागतील, मध्ये मध्ये ब्रेक वगैरे घेऊन जाणार. तर तुम्हाला मी दाखवतो ॲक्च्युअल ही धमाल एकदम जर्नी असणार आहे रोड बाईक ट्रिप. फायनली पोचलेलो आहे आम्ही इकडे चाळकेवाडी सातारा बाईक राईड.